महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। तळवडे पलीकडची खेरवाडी येथील परब कुटुंबियांनी साकारलेला देखावा लक्षवेधी ठरतोय। विशेष म्हणजे एकत्र कुटुंबात राहणाऱ्या परब कुटुंबियांची 5वी पिढी हा वारसा पुढे घेऊन जाते। सगळ्या जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर, हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। विभक्त कुटुंब पद्धतीचं फॅड संपूर्ण जगभरात आपण पाहतोय, पण आजही आमच्या कोकणामध्ये एकत्र कुटुंब पाहायला मिळतं। अगदी गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, दिवाळी असेल, प्रत्येक सणात आणि कोकणवासियाच्या प्रत्येक जिव्हाळ्याच्या सणामध्ये हे सगळी कुटुंब एकत्र येतात। आपण आज तळवड्यामधल्या खेरवाडीमधल्या परब कुटुंबियांसोबत आहोत आणि आपल्यासोबत वासुदेव परब आहेत। काय सांगाल, तुमचं कुटुंब पण खूप मोठं आहे आणि आजही एकत्र कुटुंब एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करतात, सगळेच उत्सव साजरा करतात। काय सांगाल, किती जणांचं हे कुटुंब आहे? आमचं जवळजवळ आम्ही मुंबईकर आणि आम्ही या ठिकाणी राहणारे सर्व माणसं मिळून जवळजवळ 130 ते 40 आम्ही माणसं आहोत या कुटुंबामध्ये। आणि आमची 12 बिराडं आहेत आणि 12 बिराडं आम्ही या ठिकाणी नागपंचमी, गोकुळाष्टम, गणपती हे सगळे सण आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी साजरे करतो। आमचे मुंबईकर या ठिकाणी येतात 5 ते 7 दिवस, कारण त्यांची मुंबई फॅमिली, शाळा, नोकरी याच्यामुळे त्यांना पूर्ण 11 किंवा 17 दिवससुद्धा आमचा गणपती असतो, 21 दिवससुद्धा असतो। त्यामुळे त्यांना तेवढे दिवस राहता येत नाही, पण ते पहिले 5 दिवस राहतात, नंतर आपल्या कामानिमित्त बाहेर जातात। पण बाकी इतर जर आम्ही राहिलो तर 70 ते 75 माणसं तर आम्ही ते स्थायिक आहोत, पूर्ण फॅमिली, म्हणजे वर्षाचे 12 महिने। तर ती पूर्ण कुटुंब आम्ही या ठिकाणी एकजुटीने संपूर्ण कार्य गणपतीसाठी देखावे म्हणा किंवा इतर गणपतीचं काय सामान असेल तर सर्व आम्ही कुटुंब एकत्र येऊन त्याचं नियोजन करतो। नियोजनानंतर प्रत्येकाला एक एक जबाबदारी दिली जाते की ही जबाबदारीवर तुम्ही पार पाडायची आहे, ही जबाबदारीवर तुम्ही पाडायची आहे। आणि आमच्याकडे यंग जनरेशन ही शाळेतली मुलं आणि जास्त करून यंग जनरेशन चांगलं आहे आमच्याकडे, की कुठलंही काम केव्हाही सांगा, केव्हाही करतात आणि कुठेही जाण्याची एक ताकद आमच्याकडे ठेवलेली आहे। की आज जरी माझ्यापेक्षा आमच्याकडे 80-75 वयाची माणसं आहेत, पण ते इथे बसून असतात पूर्ण दिवस। आम्ही कुठेतरी कामानिमित्त बाहेर असतो, पण त्यांचा आम्हाला मोठा आधार आहे की कोणतरी आले तर ते तिथे त्यांची उठाबस करतात। हा आमचा एक मोठा भाग म्हणजे त्यांचा आमचा जाणतेपणाचा तो या ठिकाणी त्यांच्यानी ठेवलेला आहे। त्यांच्या मागून आम्ही आता हीच पायंडा ठेवून आम्ही त्यांच्या मागून ही रीत ठेवलेली आहे आणि त्यांच्यामुळे आमच्या मागून आम्ही आमच्या लहान मुलांना आणि ह्या ज्या कॉलेज युवकांना त्यांनाही आमची प्रेरणा दिलेली आहे की कोणी आला, बाहेरून आला, ओळखीचा असो अनोळखी असो, तर पहिलं त्याला या, बसा, ही पद्धत ठेवा, मग पुढचं काय असेल ते आपण पाहू। या प्रकारे आज आम्ही जवळजवळ आमच्या 4 पिढ्या गेलेल्या आहेत आणि ही आमची 5वी पिढी या ठिकाणी, म्हणजे 200 वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत त्या ठिकाणी। आणि ही एकच मटी आहे, म्हणजे 200 वर्षापूर्वीची मटी, आणि याच ठिकाणी गणपती आमचा पूजला जात होता, त्याच ठिकाणी आज गणपती आम्ही पूजतोय। आणि ही सर्व कामगिरी आम्ही सगळे युवक, महिला, आमचा वर्ग सगळे मिळून एकमेकांनी घडून मिसळून आम्ही काम करतो आणि गणपतीचे 11 दिवस म्हणा, 17-21 दिवस आनंदाने आम्ही घालवत असतो। याबद्दल तुमचं, आपण यालात या ठिकाणी आमच्या या सगळ्या महिला पुरुषांशी संवाद साधताय त्याबद्दल सिंधुदुर्ग लाईव्ह, कोकण लाईव्ह यांचा मी आभार मानतो। आणि परब कुटुंबाच्या वतीनं या चांद्रयान 3 इस्रो
हा आम्ही एक जो भाग दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, आमच्या या युवा वर्गाने केलेला हा प्रयत्न आहे. कोण आमच्याकडे शास्त्रज्ञ नाही किंवा कोण आम्ही आणून केलेलं नाही, तर हे सर्व आमचं युवा वर्गाचं काम आहे. त्यांनी हे काम केलेलं आहे. आणि या सर्व इस्रोच्या ज्यांनी हे चंद्रयानावर पाठवलं त्या सर्व शास्त्रज्ञांचं आम्ही परब कुटुंबियांच्या वतीनं आभार मानून त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. नक्कीच या कुटुंबाचं विशेष म्हणजे या कुटुंबियांनी साकारलेला देखावा आहे. समोरच हा देखावा आपण पाहतोय. अगदी देशाला अभिमान वाटावा असं चंद्रावर आपलं इस्रोच्या माध्यमातून गेलेलं चांद्रयान असेल, त्याच्यानंतर गणेशोत्सवात मुंबईकर जेव्हा कोकणात येत होता तेव्हा त्यांना जो चंद्र अनुभवायला मिळाला तो चंद्र या ठिकाणी दिसतोय. आणि तिसरं म्हणजे प्रत्येकाच्या घरात असणारा चंद्र जो ग्रहण लागलेला चंद्र आहे असं म्हणायला हरकत नाही. नमस्कार. परब परिवाराकडून सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चंद्रयान-3 मुळे प्रत्येक भारतीयाची मान उंचावल्याबद्दल इस्रोच्या सर्व वैज्ञानिकांचे हार्दिक आभार. आणि चंद्रावरूनच आठवलं ते म्हणजे चैन से सोना है तो जाग जाओ और जिंदगी में नर्क का सफर करना है तो मुंबई गोवा हायवे पे आ जाओ. तर हा बघा, हाच आहे तो हायवे जो पृथ्वीवर यमाचे दर्शन घडवू शकतो. कोकणकरांची हाडं खिळखिळी करणारा मानव निर्मित चंद्राचा तुकडा मुंबई गोवा हायवे. बाप्पा पुढच्या वर्षी तरी मुंबई गोवा हायवे पूर्ण करण्याची सर्वांनाच सद्बुद्धी दे. आणि विषय जर चंद्राच्या तुकड्याचाच आहे तर प्रत्येकाच्या घरात असणाऱ्या चंद्राच्या तुकड्याबद्दल बोलूया. ती म्हणजे आपली आई, बहीण, बायको, आजी आणि प्रत्येक स्त्री जी कधी कुणाला कळलीच नाही. तिच्यावरचे अत्याचार कधी तिला ओरडून सांगताच आले नाही. आणि आपल्यासारख्या बहिऱ्यांना तिची हाकच ऐकू आली नाही. जी वेळ मणिपूरमधील महिलांवर आली ती जगात कुठल्याही स्त्रीवर येऊ देऊ नको. म्हणूनच बाप्पा मागणे मागतो तुझ्याकडे की भारत मातेचे रक्षण कर आणि इथे प्रत्येकाच्या मनात माणुसकीचे घर कर. कारण भिन्न आपुल्या जाती, भिन्न आपुल्या भाषा, भिन्न अमुचे कर्तृत्व आणि भिन्न अमुचा वेश आहे, पण विविधतेने नटलेला हा भारत माझा देश आहे. हा भारत माझा देश आहे. हा संपूर्ण देखावा ज्यांनी साकारला आहे ते पप्पू परब आपल्यासोबत आहेत.
काय सांगाल, एक वेगळी संकल्पना आहे, 3 चंद्र एका देखाव्यात तुम्ही मांडलेत आणि एक चांगली मांडणी किंवा चांगला विषय तुम्ही हाताळलाय. या संकल्पनेमागचं नेमकं कारण काय? नेमकं कारण म्हणजे आपल्याकडे आता जे चाललं आहे सगळीकडे, एक आपला मुंबई गोवा हायवे आहे. आपला चंद्रावरती चंद्रयान गेलेलं आहे, पण मुंबई गोवा हायवे अजून पण आपला तसाच आहे. आज 13 वर्ष झाली त्याच्याकडे कोण बघत नाही. ते आम्हाला या देखाव्यातून दाखवायचं आहे. आणि दुसरं एक मणिपूरमध्ये जे आपल्या महिला आहेत त्यांच्यावरती जो अत्याचार झाला आहे तो आपल्या जगात कुठेही होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही तो एक देखावा इथे सगळ्यांना दाखवला आहे. अनेक जण हा देखावा पाहण्यासाठी येतात. काय त्यांची प्रतिक्रिया असते? तुम्ही हा संपूर्ण देखावा साकारला, अगदी प्रत्येक गोष्टीतच एक वेगळी संकल्पना तुमची दिसते, तेव्हा जे देखावा इथे पाहायला येतात त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात? त्यांच्या प्रतिक्रिया अशा असतात की दरवर्षी आमच्याकडे नवीन नवीन काहीतरी जे काय आपल्याकडे होतं, म्हणजे आता मागच्या ह्या वर्षात जे होतं 2023मध्ये जे आहे तेच आपण करतो. त्याच्यामुळे आपल्याकडे दरवर्षी लोक नवीन बघायला येत असतात आणि त्यांना माहिती आहे की ते काहीतरी असणार. त्याच्यामुळे आम्ही त्या लोकांना दाखवायसाठीच असं काहीतरी करतो की जेणेकरून सगळीकडे हे व्यवस्थित सगळ्यांना कळावं, की त्याच्यावरती काहीतरी हे करून लोकांना पण त्याचं काहीतरी हे कळावं, ह्याच्यासाठी आपण ते करतो. नक्कीच तुमचं कुटुंब एकत्र आहे आणि हा देखावा साकारण्यासाठी बरेच दिवस लागले असतील. केवढे कष्ट घ्यावे लागले? कसा हा देखावा तुम्ही साकारला आणि कोणाकोणाची मदत लागली? कोणाची म्हणजे आमचे सगळे हे घरातली जी मुलं आहेत सगळे हेच आपण मिळून सगळे करतो. आणि आम्ही पहिले आम्हाला कसं आमचा गणपती मोठा असल्यामुळे आम्हाला गणपती अगोदर ठेवायला लागतो, नंतर हे करायला लागतं. त्याच्यामुळे आम्हाला 2 दिवस हेच करायला जातं. तर लोकांना पण माहिती आहे की ह्यांच्याकडे 4 दिवसानंतर गणपती बघायला जायचं आहे, कारण आम्हाला 4 दिवस फक्त करायला लागतात हे. त्याच्यानंतर आम्ही हे चालू करतो. आणि ह्याची मदत आम्हाला सगळे घरातले आपले मुलं सगळे मोठी माणसं आहेत ते पण बसून आम्हाला सांगतात हे इकडे चुकतं आहे किंवा हे आहे, तसं आपण ते करून सगळं करतो. नक्कीच तळवडमधलं पलीकडची खेरवाडी येथलं हे परब कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जो इतिहास आहे तो पण आपण पाहिला. 200 वर्षांची परंपरा आजही त्यांची 5वी पिढी पुढे घेऊन जात आहे. आणि त्याचबरोबर सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे देशाला अभिमान वाटावा असं चंद्रयान जे चंद्रावर पोचल्यानंतर अभिमानास्पद कोकणवासियांना वाटेल अशी जी गोष्ट आहे ती या देखाव्यातनं मांडलेली आहे. त्याचबरोबर जे मुंबईकर, जे आमचे कोकणी माणूस जेव्हा कोकणामध्ये येतो गणपतीसाठी, तेव्हा त्याला काय सहन करावं लागतं आहे ते सुद्धा या देखाव्यातनं मांडलेलं आहे. आणि पुढच्या वर्षी गणरायानं हे जे संकट आहे ते दूर करून निर्विघ्नपणे आमचा कोकणी माणूस हा कोकणात यावा अशा पद्धतीचा देखावा या ठिकाणी सादर करत असतानाच महिलांच्या बाबतीत ज्या काही घटना घडतात, मणिपूरसारख्या ठिकाणी जी घटना घडली जी कुठेच घडू नये अशा पद्धतीची प्रार्थना सुद्धा या ठिकाणी गणरायाच्या चरणी करताना परब कुटुंब या देखाव्यातनं पाहायला मिळतात. कॅमेरामॅन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, तळवडे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.